नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नव्या व्हिडिओमध्ये। आज मी तुम्हाला तांब्या पितळीची आणि चांदीची देवाची भांडी असतात ती कशी लख्ख करायची, नवीन दिसेल अशी कशी बनवायची ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे। तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल चॅनलला प्लीज सबस्क्राइब करा। ही बघा, ही माझी जी नेहमीची वापरातली भांडी आहे ती काही तशीच पडून होती, मी जी वापरत नव्हती ती किती काही खराब झालेली आहे। तुम्ही बघू शकता ती किती काळी काळी झालेली आहेत, काही पूर्ण तेलाचे त्यावर डाग पडलेले आहेत, काही तशीच ठेवून आलेली होती। म्हणून मी आता तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने ती साफ करणार आहे। सर्वप्रथम मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये थोडी चिंच टाकलेली आहे। तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही ह्यामध्ये 5-6 जुने जे लिंबू असतात खराब झालेली ती सुद्धा टाकली तर चालतात। आणि ह्या गरम पाण्यामध्ये ही भांडी जी आहे ही आपण टाकून घ्यायची आहे। बऱ्याच बायका कुकरला लावतात, पण कुकरला न लावता अशा पद्धतीने वाफून घ्यायची, कारण की कुकरला जेव्हा आपण सर्फ वगैरे टाकून भांडी लावतो तेव्हा ते बरेचदा उकळी येऊन बाहेर येण्याची शक्यता असते किंवा अजून कुठला धोका होण्याची शक्यता असते, कारण की जी भांडी आपण वाफवतो किंवा त्यामध्ये आपण सर्फ सुद्धा टाकतो त्यामुळे ते पाणी जे आहे ते उतू येतं आणि उतू येऊन कधी कुठला आपल्यासोबत दुर्घटना होण्याची भीती असते। म्हणून भांड्यामध्ये खरं तर या सगळ्या गोष्टी घ्यायच्यात आपल्याला। आणि त्यामध्ये मी आता सर्फ टाकून घेतलेला आहे, एक मोठा चमचा सर्फ टाकलेला आहे। जो तेलकटपणा जो भांड्यावर आलेला असतो तो काढण्यासाठी मी यामध्ये सर्फ टाकलेला आहे। आणि ही जी भांडी आहे ही पूर्ण डुबेल अशा पद्धतीने त्या पाण्यामध्ये पूर्ण आपल्याला आतपर्यंत डुबवायची आहे। पाणी जर कमी वाटलं तर यामध्ये अजून थोडं पाणी मी टाकून घेणार आहे, जेणेकरून सगळी भांडी जी आहे ती पूर्णपणे यामध्ये आतपर्यंत डुबली जातील आणि जे पाणी आहे ते पूर्ण भांड्यांच्या वरती राहील अशा पद्धतीने पाणी टाकून घेतलेलं आहे। आणि सगळी भांडी आता बघा टाकून घेतलेली आहे। आणि हे जे यामध्ये मी थोडी पितांबरी पावडर सुद्धा टाकलेली आहे, म्हणजे जे डाग असतात ते सुद्धा लवकरच निघायला आणि जास्त घासायची गरज पडत नाही जेव्हा आपण अशा पद्धतीने सगळी भांडी जी आहे ती उकळून घेतो। ही भांडी मी आता छान 10 मिनिटासाठी अशी उकळून घेणार आहे गॅसवर। बघा आता पाण्याला उकळी आलेली आहे छान, मी ह्याला 10 मिनिटं उकळून घेतलेलं आहे। आता मी गॅस बंद करून असंच हे पाणी जे आहे ते 10 मिनिटं असंच ठेवणार आहे आणि त्यानंतर ही भांडी घासायला घेणार आहे। गरम असताच तुम्हाला घासायला घ्यायची आहे, पण एकदम हे उकळीचं पाणी आहे म्हणून 10 मिनिटं याला वेट करायचं, म्हणजे थोडा पाण्याची उकळी आणि भांडी थोडं नॉर्मल येऊ द्यायचं आणि त्यानंतर ही भांडी घासायला घ्यायची आपल्याला। तुम्हाला माझ्या चॅनलवर बरेचसे असे व्हिडिओ बघायला मिळतील, खूप साऱ्या उपयुक्त माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये देत असते, तर माझ्या चॅनलचे बाकी व्हिडिओ पण नक्की जाऊन बघा। आता ते थंड झालेलं आहे आणि ही भांडी मी आता घासायला घेते आहे। बघा आता मी कशा पद्धतीने ही घासते। आता ह्याला जास्त मेहनत लागत नाही जेव्हा आपण अशा पद्धतीने भांडी धुवून घेतो। जर तुमची भांडी फारच खराब झालेली असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर धुतली तर तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल। बघा आता मी कशा पद्धतीने ही भांडी सगळी घासून घेते आहे। तांबण्यामध्ये मी थोडी पितांबरी पावडर घेतलेली आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे असंच ठेवते आहे थोड्या वेळ, म्हणजे त्याचा जो तेलकटपणा आहे तो सगळा निघून जाईल म्हणून। आणि आता भांडी एक एक करून आपण घासून घ्यायची आहे। जे पाणी होतं आपण उकळीला आणलं होतं ते पाणी सगळ्या जे माझे गडवे वगैरे होते तांब्याचे त्यामध्ये आणि दिव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण की त्या मी उकळायला घेतले नव्हते, कारण की उकळीच्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी टाकल्या तेव्हा तेवढी जागा नव्हती, म्हणून त्या मी तशाच घासून घेणार आहे। पण हे छोटे छोटे जी भांडी होती ती सगळी मी उकळून घेतलेली आहे, म्हणून त्याला आता आपल्याला फक्त थोडंसंच मेहनतीने घासून घ्यायचं आहे, त्याला जास्त मेहनत लागणार नाही आहे। बऱ्याच वर्ष आपण ही भांडी वापरत असतो म्हणून बरेचदा त्यावर तेलाचे असे डाग काळे पडतात, म्हणून अशा पद्धतीने जर आपण नेहमी भांडी उकळून घेतली तर ती जास्त मेहनतीने न घासता लवकरात लवकर निघून पण येतात। आणि आता सध्या गौरी गणपती वगैरे सगळे सण येत आहे, म्हणून ह्या वस्तू ज्या आहेत ह्या आपल्याला लागणाऱ्या असतात, म्हणून ह्या वरचेवर तर आपल्याला घासायला जमत नाही चांगल्या, त्यामुळे अशा पद्धतीने जर उकळून घेतल्या तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि कमी वेळामध्ये ह्या भांडी सगळ्या चक्क होऊन येतात, एकदम नवीन जशा असतात तशा पद्धतीने आपल्याला ह्या स्वच्छ होताना दिसतात।
ह्यावरचे सगळे जे डाग आहे ते आपोआपसुद्धा निघून जातात। यामध्ये मी चांदीची सुद्धा काही दिवे वगैरे घेतलेले आहेत, त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने उकळून घेते, त्यामुळे ते सुद्धा लगेच चक्क होऊन जातात। ह्यामध्ये बाकी काही वापरायची गरज पडत नाही। यामध्ये जर आपल्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकून 5-6 लिंब जे आहेत ते सुद्धा टाकून उकळू शकता, म्हणजे लिंबाने सुद्धा ही भांडी जी आहे ती अगदी मस्त नवीन अशासारखी निघून येतात। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा ही भांडी अशा पद्धतीने। जर तुम्ही कधी वाफवून बघितली तर तुम्हाला पण दिसेल की किती छान लवकरात लवकर न मेहनत करता आपली भांडी कशी चक्क होतात ती। आपली सगळी भांडी घासून धुवून छान झालेली आहे। मी वाळवायसाठी ठेवलेली आहे, बाहेर पाऊस येतोय म्हणून घरातच ठेवलेली आहे। बघा किती छान, जशी काय आत्ता नवीन आणलेली आहे अशा पद्धतीची छान लख्ख अशी चमकते आहे। म्हणून नक्की तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ। माझ्या चॅनलवरचे बाकी व्हिडिओज जाऊन सुद्धा चेक करा।